आज आपण मसाला पेपर डोसा बनवतो आहे। तर हा पेपर डोसा म्हणजे काय, तर अगदी कागदासारखा पातळ, पारदर्शक आणि पापडासारखा कुरकुरीत डोसा, जो बऱ्याच काळपर्यंत कुरकुरीत राहतो, लवकर मऊ पडत नाही। हॉटेलला जो पेपर डोसा मिळतो ना, तो अगदी कुरकुरीत असतो, कागदासारखा पातळ असतो आणि लवकर मऊ पडत नाही। पण तसाच डोसा घरी बनवायचा म्हटलं तर पातळ होणे तर दूर, डोसा कुरकुरीत सुद्धा बनत नाही। व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। पेपर डोसा बनवण्याच्या सर्व सिक्रेट टिप्स या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। आपल्याला डोसा बॅटर तयार करायचा आहे। त्यासाठी मी 3 कप राशनचे तांदूळ घेतलेले आहे। तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवायचे, यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि 5 ते 6 तासासाठी भिजत घालायचे। 1 कप बिना सालीची उडदाची डाळ, यामध्ये 1 चमचा मेथी दाणा, 2 ते 3 वेळा डाळ स्वच्छ पाण्याने धुवायची आणि 6 तासासाठी भिजत घालायची। डाळ व्यवस्थित भिजल्या गेलेली आहे आणि तांदूळसुद्धा। उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे फक्त 6 तास भिजत घालायचे। हिवाळ्याचे दिवस असतील तर हे डाळ तांदूळ आपल्याला 10 ते 12 तासासाठी भिजत घालायचे असतात। तर मी तांदूळातलं सर्व पाणी फेकून दिलेलं आहे, पण डाळीमधलं पाणी बॅटर तयार करण्यासाठी वापरते आहे। सुरुवातीला मी तांदूळ अगदी बारीक वाटून घेतलेले आहे। वाटत असताना डाळीतल्या पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे बॅटर आंबवण्यासाठी मदत होते। आता आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे। तर डाळीतलं जे पाणी होतं ते वापरून मी डाळसुद्धा वाटून घेतलेली आहे आणि बॅटर जे आहे ना, खूप जास्त पातळ करायचं नाही, त्यामुळे बॅटर व्यवस्थित फर्मेंट होत नाही। बॅटर घट्टच ठेवायचं आहे आणि मोठं पातेलं वापरायचं, म्हणजे फर्मेंट झाल्यानंतर बॅटर उतू जात नाही। रात्रभरासाठी फर्मेंट करून घ्यायचं। बघू शकता बॅटर फर्मेंट झालेलं आहे। बॅटर नीट फर्मेंट झालेलं असेल तर डोसासुद्धा परफेक्ट बनतो। आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। डोस्याला रंग सुरेख यावा यासाठी मी नेहमी डोसा बॅटरमध्ये 1 चमचा साखर नक्की घालते, यामुळे डोसा कुरकुरीत होण्याससुद्धा मदत मिळते। डोसा बनवण्यासाठी आणि रोजच्या वापरासाठी मी एक छोटासा कुकर मागवलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो पेपर डोसा आपण बनवणार आहोत त्यासाठी मी स्पेशल तवा मागवलेला आहे। तर हा आहे कास्ट आयर्नचा तवा, जो मी इंडस व्हॅली या कंपनीचा मागवलेला आहे। हा तवा नॅचरली नॉनस्टिक आहे। कुठलंही केमिकल कोटिंग चढवून याला नॉनस्टिक बनवण्यात आलेलं नाही आहे, त्यामुळे टॉक्झिन फ्री आहे। तव्याची जाडी खूप आहे, त्यामुळे यावर चपाती बनवा, डोसा बनवा, पराठा बनवा, सँडविच बनवा, काहीही सहजासहजी करपत नाही। हँडल्स खूप मजबूत आहे आणि तवा जो आहे ना, एवढा रफ टफ आहे, एकदा घेतल्यानंतर पिढ्यानं निघून जाईल, पण तवा काही खराब व्हायचा नाही। हा तवा ऑर्डर करण्यासाठी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि सोबतच जर तुम्हाला हा कुकरही ऑर्डर करायचा असेल तर दोन्ही प्रॉडक्टच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे। वर तुम्हाला जो कूपन कोड दिसते आहे तो कूपन कोड वापरून या दोन्ही प्रॉडक्टवर तुम्ही भारी डिस्काउंटसुद्धा मिळवू शकता। आणि हा जो छोटासा कुकर मी मागवलेला आहे ना, 1 ते 2 लोकांसाठी जेव्हा आपल्याला कमी प्रमाणामध्ये कुकरमध्ये काही शिजवायचं असतं तेव्हा मोठा कुकर वापरणे सोयीचं नसतं, म्हणून मी हा छोटासा कुकर मागवलेला आहे। हाय क्वालिटी स्टेनलेस स्टीलपासून बनवलेला हा कुकर ट्रिपल लेअर आहे, त्यामुळे यामध्ये जे अन्न आहे ना ते सहजासहजी करपत नाही। बऱ्याच वेळा आपण खिचडी जेव्हा कुकरला शिजवतो ना ती करपून जाते। कुकरची जाडीसुद्धा भरपूर आहे आणि कुकरमधून सहजासहजी काही उतूसुद्धा जात नाही। तर डोस्यासाठी आपल्याला बटाट्याची भाजी तयार करायची आहे। त्यासाठी 4 बटाटे मी मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्या काढून शिजवून घेतलेले आहेत। कुकर जोवर गार होते आहे तोवर आपण बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बाकी तयारी करूया आणि चटणीसुद्धा बनवणार आहोत। तर इथे मी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहे। तर खलबत्त्यामध्ये मी लसूण, आलं, जिरे आणि 1 मोठा चमचा धने घालून कुटून घेतलेले आहे। तर हे जाडसर कुटायचं आहे, तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता। 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेते आहे, यासुद्धा आपण बटाट्याच्या भाजीमध्येच वापरणार आहोत। आणि कढीपत्ता आपल्याला लागणार आहे। इकडे कुकरसुद्धा गार झालेला आहे, बटाट्यांना चिरा गेलेला आहे। तर हे बटाटे जोवर गार होते आहे ना तोवर आपण 2 चटण्या तयार करूया। तर पहिली चटणी आपण डाळव्याची बनवतो आहे। तर 1 छोटी वाटी भरून मी डाळवा घेतलेला आहे, लसूण पाकळ्या, मिरची, पुदिना, सोबतच 1 मोठी वाटी किसलेलं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं घालू शकता, मीठ घालायचं आहे आणि सोबतच जिरे घालायचं। एकदा हे वाटून घ्यायचं, यामध्ये पाणी घालायचं आणि अर्ध लिंबू पिळायचं आहे। तर ही चटणी इथे तयार झालेली आहे। तुम्ही यामध्ये भाजलेले शेंगदाणेसुद्धा घालू शकता। तर तडका घालण्यासाठी मोहरी घालायची, जिरे घालायचं, सुकलेल्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता घालायचा आहे। हिंगसुद्धा तुम्ही घालू शकता आणि हा तडका चटणीवर घालायचा आहे। तर इथे 1 चटणी तयार झालेली आहे। आता आपण बटाट्याची भाजी तयार करूया। त्यासाठी कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी, जिरे घालायचं, 1 मोठा चमचा चणा डाळ घालायची, सोबतच तुम्ही उडदाची डाळसुद्धा घालू शकता। बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा, कढीपत्ता घालायचा। कांदा हलकासा मऊ होऊ द्यायचा, जास्त करपू द्यायचा नाही किंवा लालसर होऊ द्यायचा नाही। तयार केलेलं वाटण परतून घ्यायचं, अर्धा चमचा हळद घालायची आहे। आता यामध्ये आपल्याला उकडलेले मॅश केलेले बटाटे घालायचे आहे, सोबतच पाणी घालायचं, अर्धा कप पाणी मी इथे घातलेलं आहे।
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची। डोस्यासाठी जी बटाट्याची भाजी बनवल्या जाते ती थोडी लपलपीतच असते, खूप जास्त सुकी बनवल्या जात नाही। आता वरून तुम्ही किसलेलं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं घालू शकता आणि चिरलेली कोथिंबीर घालायची। डोस्यासाठी बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे। आता दुसरी जी लाल चटणी आपण बनवतो आहे ना, त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायचं। 1 मोठा चमचा चणा डाळ, बिनासालीची उडदाची डाळ 1 मोठा चमचा, सुकलेल्या लाल मिरच्या 2 ते 3, कढीपत्ता, 2 ते 3 लाल कलरचे टोमॅटो, 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे जाडसर चिरून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालायचं। 1 मोठा चमचा मी तिखट घालते आहे। 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं, कोथिंबीर घालायची। तुम्ही इथे ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता। 2 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं घालायचं। आता यामध्ये आपल्याला गार पाणी घालायचं आहे आणि हे सर्व गार झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं। अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे। चटणी तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा दाटसर ठेवू शकता। तडका लावण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि सुकलेल्या लाल मिरच्या घातलेल्या आहे। हा तडका आता चटणीवर घालायचा। दुसरी चटणीसुद्धा तयार आहे। आता डोसा बनवण्यासाठी तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। तेल लावून झाल्यानंतर तवा हाय फ्लेमवर धूर निघेपर्यंत गरम करायचा। धूर निघायला लागला की गॅस अगदी मंद आचेवर करायचा। तव्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आणि कपड्याने सगळं पाणी पुसून घ्यायचं। यामुळे तव्याचं जे तापमान आहे ना ते थोडं कमी होतं आणि बॅटर पसरवत असताना उसळून वर येत नाही। परत एकदा हलकंसं तेल ब्रश करून घ्यायचं आणि बॅटर तव्यावर पसरवून घ्यायचं। बॅटर पसरवत असताना गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि एकसारखं हे बॅटर पसरवायचं। पसरवत असताना पडी उचलायची नाही जोवर आपण पूर्णपणे डोसा पसरवून घेत नाही। तर इथे बघू शकता एकसारखा डोसा पसरवला गेलेला आहे। आपण जेव्हा नॉनस्टिकच्या तव्यावर डोसा बनवतो ना, बरेच वेळा रंग येण्याआधी डोसा उसळून येतो। पण या तव्याची विशेष बाब ही आहे की जोवर आपण स्वतःहून डोसा सोडवत नाही ना, तोवर हा डोसा सुटून वर येत नाही। त्यामुळे डोसा हा कुरकुरीत बनतो, 100% कुरकुरीत बनतो आणि डोस्याला रंगसुद्धा खूप सुरेख येतो। यावर बनवलेला जो डोसा आहे ना, तो बऱ्याच काळपर्यंत कुरकुरीत राहतो। कसं आहे ना, मी याआधी तुम्हाला नॉनस्टिकच्या तव्यावर सुद्धा डोसा कसा बनवायचा हे दाखवलेलं होतं। पण नॉनस्टिकच्या तव्यावर कसं असतं, बरेच वेळा डोस्याला रंग येण्याआधी, डोसा कुरकुरीत होण्याआधी उसळून येतो। त्यामुळे डोसा कुरकुरीत होणे जवळजवळ अशक्य असतं, विशेष करून नवशिक्यांसाठी। पण हा जो कास्टांचा तवा आहे ना, जे नवशिके असतील ना ते सुद्धा या तव्यावर परफेक्ट डोसा पहिल्याच प्रयत्नात बनवू शकतात। कसं आहे ना, या तव्यावर डोसा जेव्हा आपण पसरवतो तेव्हा कुरकुरीत होण्याआधी मध्येच डोसा उसळून वर येत नाही, छान चिकटून बसतो आणि जेव्हा आपण सराट्याने याला सोडवतो ना तर सहज हा निघून येतो। अगदी पेपरसारखा पातळ आणि पापडासारखा कुरकुरीत डोसा तयार होतो। परफेक्ट अगदी हॉटेल स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल डोसा। आणि या डोस्याचं जे टेक्स्चर आहे ते तुम्ही बघू शकता, मस्त जाडीसुद्धा पडलेली आहे। याचं कारण माहिती आहे तुम्हाला, या तव्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, रफ आहे। त्या टेक्स्चरमुळे डोस्याला सुद्धा मस्त टेक्स्चर आलेलं आहे, मस्त जाडीसुद्धा पडलेली आहे। त्यामुळे डोसा दिसायलासुद्धा खूप सुरेख दिसतो। आता तुम्हाला माहिती झालं हॉटेल आणि रेस्टॉरंटला एवढा कुरकुरीत डोसा कसा बनवला जातो। तर हेच ते सिक्रेट आहे। हॉटेल रेस्टॉरंटला डोसा बनवण्यासाठी नॉनस्टिकचा तवा वापरला जात नाही, तर आयरनचा तवा वापरला जाते। तुम्हीसुद्धा हॉटेलसारखा परफेक्ट डोसा घरच्या घरी तयार करू शकता। तर या डोस्याचा आवाज तुम्ही ऐकू शकता, किती कुरकुरीत हा डोसा झालेला आहे। 1 तासानंतरसुद्धा हा डोसा असाच कुरकुरीत राहतो। परफेक्ट डोस्याची ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरीसुद्धा नक्की ट्राय करून बघा। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। लवकरच भेट होईल अशाच एका नवीन रेसिपीबरोबर। तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार।